नमस्कार. कालच्या भागात मी तुम्हाला सांगितलं, की मी शाळा सोडली. तर का सोडली? कारण त्याच्यामागे हे होतं, की माझा ॲक्सिडेंट झाला होता. तो का झाला होता? तर मला लग्नाच्या आधी स्कूटी येत नव्हती आणि लग्न झाल्यावर मला मिस्टरांनी स्कूटी शिकवली होती. पण पावसाळ्याचे दिवस होते आणि माझी गाडी स्लिप झाली. गाडी ॲक्चुअली माझी नव्हती. मी ज्या गाडीने जायची ती बंद पडली होती. तर मावस बहिणीची गाडी मी इमर्जन्सीमध्ये घेतली आणि त्या गाडीने स्लिप झाली. मी पडले. मला जखमा झाल्या. लागलं. मला हॉस्पिटलमध्ये वगैरे नेलं होतं मिस्टरांनी तेव्हा. आणि नंतर मग खूप ओरडा खाल्ला होता मी तेव्हा. तर असं झालं, की मी पोटावर पडले होते. तर तेव्हा मला माहीत नव्हतं मी प्रेग्नंट आहे म्हणून. प्रेग्नन्सीची गुड न्यूज जेव्हा मी कळाली, तेव्हा मग खूप प्रश्न पडले, की आपण पोटाच्या भारावर पडलो होतो. आपल्याला लागलं असेल का? बाळ कसं असेल? काय असेल? ह्या सगळ्या असंख्य प्रश्नांनी मला घेरलं होतं आणि नंतर मग मी निर्णय घेतला, की नाही आता आपल्याला शाळा सोडावीच लागेल आणि दुसरा एक रिझन होतं ते मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगेन. धन्यवाद.